नमस्कार, मी नेहाच गटामध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक असा मेथी पराठा, जो की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या शरीरासाठी अगदी निरोगी असतो. चला तर मग बघूया आपण त्याची रेसिपी. मेथी पराठा बनवण्यासाठी मी 3 कप मेथी स्वच्छ पाण्याने धुवून त्यातली माती काढून टाकली आहे आणि त्यातलं पाणी व्यवस्थित ड्रेन झालं की ती बारीक कट करून घ्यायची आहे. 3 कप मेथी कट केल्यानंतर ती 2च कप राहते, त्यामुळे आपल्याला 2 कप मेथी आणि 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. येथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी 2 टेबलस्पून बेसन पीठ टाकते आहे. त्यानंतर हाफ टेबलस्पून ओवा, हाफ टेबलस्पून जिरं, हाफ टेबलस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट, मिरची बारीक कुटून घेतली आहे 1 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून तीळ. त्यानंतर हे सर्व काही छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे अद्रक लसूण आणि मिरचीची जर पेस्ट नसेल तर तुम्ही ओवा, जिरं, मिरची, थोडंसं आलं, 5 लसूण पाकळ्या हे मिक्सरमधून छान व्यवस्थित बारीक करून मग यात टाकू शकता. त्यानंतर मी यात ॲड करते आहे 2 कप बारीक चिरलेली मेथी. आणि यात सुरुवातीलाच मी पाणी घालणार नाही आहे, कारण या मेथीमध्ये जे मॉइश्चर असतं ना, त्या मॉइश्चरमध्येच मी पीठ सुरुवातीला एकजीव करून घेणार आहे. आणि त्यानंतर यात मी थोडं पाणी मिक्स करणार आहे आणि घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहे. जास्त पाणी एकाच वेळेला टाकायचं नाही आहे, थोडं पाणी मिक्स करायचं आहे. आणि पीठ जितकं घट्ट मळता येईल तितकं पीठ घट्ट मळायचं आहे. या ठिकाणी घट्ट असा गोळा मळून तयार झाला आहे. जितकं घट्ट मळता येईल तितकं घट्ट मी मळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर हे पीठ मुरण्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. साधारण 15-1 मिनिटासाठी हे पीठ आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे. 15-1 मिनिटं झाले आहे आणि आता आपण या पिठाचे छान छोटे गोळे करून घेऊयात. पिठाचे गोळे करून तयार झाले आहेत. याला आता आपण छान व्यवस्थित लाटून घेऊयात. हे मेथी पराठे तुम्ही एकाच वेळेला सर्व लाटून बाजूला ठेवून नंतर एकाच वेळेला सगळे भाजू शकता, किंवा एक भाजून एक लाटून, एक भाजून एक लाटून असंही करू शकता. सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे या गोळ्याला आणि व्यवस्थित असा छान गोल आकार त्याला द्यायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की मेथी पराठा असो किंवा पालक पराठा असो, तर त्याच्या साईडने आहेत ना क्रॅक्स पडतात, म्हणजे भेगा पडतात साईडने. तर त्यामुळे पराठा हा व्यवस्थित दिसत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक प्लास्टिकचं झाकण घ्यायचं आहे किंवा स्टीलचं झाकण घ्यायचं आहे आणि त्याने अशा प्रकारे व्यवस्थित त्या पराठ्याला आकार द्यायचा आहे, जेणेकरून पराठाही छान दिसतो आणि तो व्यवस्थित भाजला जातो. त्यानंतर परत थोडंसं गव्हाचं पीठ टाकून त्याला हलक्या हाताने परत लाटून घ्यायचं आहे. आणि पराठा छान लाटून झाला की तो आपण लगेच भाजून घेणार आहोत. पराठे भाजताना येथे मी तेलाचा वापर न करता तुपाचा वापर करणार आहे, जेणेकरून पराठे ते काळपट दिसणार नाही. कारण की होतं काय की तेल जेव्हा हवेच्या संपर्कात येतं तेव्हा ते ऑक्सिडाइज होत जातं आणि ते काळं पडतं. त्यामुळे पराठे ते काळपट दिसायला लागतात. म्हणून शक्यतो कोणताही पराठा असो त्याला तुपाचाच वापर करावा. पराठा खालच्या साईडने व्यवस्थित भाजत आला की वरून त्याला छान तूप लावून घ्यायचं आहे.
व्यवस्थित तूप लावून झालं की तो उलटा करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला खूप लो ठेवायचा नाही आहे किंवा हाय पण ठेवायचा नाही आहे. हायपेक्षा थोडा कमी करायचा आहे. आणि शक्यतो पराठे भाजताना तेलाचा वापर न करता तुपाचाच वापर करावा. आणि पोळी आपली साधी पोळी असते, ती पोळी भाजतानाही तेल हे सर्वात शेवटी लावायचं आहे, जेणेकरून पोळी ही जळणार नाही किंवा काळपट दिसणार नाही. अशाच प्रकारे सर्व पराठे छान भाजून घ्यायचे आहेत. पराठा छान भाजून झाला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सो फायनली हेल्दी असे मेथी पराठे रेडी झाले आहेत. तुम्ही बघू शकता. खरंच खूप छान झाले आहेत. टेस्ट पण याची खूप छान लागली आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आपण परत भेटूया असेच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बाय बाय. थँक्यू.